मी आज सांज्याच्या पोळ्या करणार आहे। सांजा म्हणजे रवा आहे ना, त्यात आपण गूळ घालणार आहोत, साखर घालणार नाही, त्याला सांजा म्हणतात। तर हा सांजा नंतर करणार आहे। तर त्याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून पहिल्यांदा पीठ मळून घेणार, गव्हाचंच पीठ मी घेणार, मैदा वगैरे काही घेणार नाही। तर गव्हाचं पीठ मळून घेते। तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा मीठ घालते। आपण चपातीला नेहमी कसं पीठ मळतो त्या पद्धतीने आपण हे पीठ मळायचं आहे। तर हे बघा अर्धा चमचा मीठ घातलं आहे, कारण चपातीला आपण थोडीशी चव यायला पाहिजे म्हणून। आणि आपण ते मीठ जरा विरघळायला पाहिजे म्हणून, आणि त्याच्यामध्ये जसं आपल्याला हवं आहे ना करायच्या आहेत पोळ्या त्याप्रमाणे आपण पीठ घ्यायचं। तर माझं हे माप आहे चपाती करण्याचं, एक घेतलं की 2 चपात्या, एका चमच्यामध्ये 2 चपात्या होतात। हे राहिलं पीठ तर आपण चपात्या करू शकतो, तसं काही टेन्शन नाही आहे। तर असं मी पीठ मळून घेते आधी आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते। हे बघा चपातीचं पीठ आपण चपातीचं कसं मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून झालं आहे बघा। आता मी काय करणार, याच्यावर थोडं तेल घालणार आहे आणि ठेवून देणार आहे। आपल्याला परत सांजा करून घ्यायचा आहे ना, तोपर्यंत आपण हे असं तेल टाकून हे पीठ आहे बाजूला झाकून ठेवूया। हे बघा आता मी 2 पेले रवा घेतला आहे, हा बारीक रवा आहे, 2 पेले घेतला आहे। मग मी 2 पेले गूळ घेतलं आहे बघा। हे ऑर्गॅनिक गूळ आहे आणि हे साधं गूळ आहे, कारण ह्याच्यात थोडंसं खारटपणा असतो म्हणून मी असं मिक्स करून घेतलं आहे। तर आता काय करणार आहे, हे गूळ आहे ना एका टोपात घेऊन त्यात 2.5 पेले पाणी घालणार आहे आणि ते उकळत ठेवणार आहे। म्हणजे आपल्याला हे पाणीच गुळाचं पाणी आहे ते आपल्याला शिरा करताना घालायचं आहे म्हणून। तर कारण तो शिरा आहे ना मऊसूत शिजायला व्हायला पाहिजे, मग तर आपल्या पोळ्या त्या सांज्याच्या पोळ्या चांगल्या होणार आहेत। तर मी आता गॅसवर ते पाणी उकळवत ठेवते। आणि इकडे कढई ठेवली आहे, याच्यामध्ये आता मी शिरा करून घेणार आहे। तर अंदाजे याच्यामध्ये जास्त तूप नाही घालायचं, आपण शिरा गोडाचा करतो तर तूप घालतो की नाही, जेवढा आता रवा असेल तेवढं तूप घालतो, तर तेवढं तूप नाही घालायचं आहे, पण 2 चमचे मोठे 2 चमचे मी तूप घालून हा रवा भाजून घेणार आहे। हा रंग याचा बदलू द्यायचा नाही आणि खाली लागायला पण द्यायचा नाही। असा गॅस कमी ठेवून, आता जरा मोठा ठेवला आहे गॅस मी, कढई तापायला पाहिजे म्हणून, नंतर गॅस कमी ठेवून आपण हा चांगला म्हणजे एकदम मंद आचेवर तो आपण भाजून घ्यायचा आहे। तर मी आता हा आधी रवा चांगला 7-8 मिनटं चांगला भाजून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। हे बघा रवा भाजला आहे, त्याचा चांगला सुगंध पण यायला लागला आहे, हो की नाही बघा, एकदम हलका झाला आहे, हा सुटा आला आहे। आपला रंग याचा बदलवायचाच नाही आहे। आता काय करणार मी याच्यामध्ये थोडंसं चिमूटभरच मीठ टाकणार आहे, कारण चवीला थोडंसं मीठ असलं की तो सांजा चांगला लागतो। आपण शिऱ्यासुद्धा जसं घालतोच मीठ ना, तसं थोडंसं घालणार आहे, चिमूटभर जास्त नाही घातलं आहे। आणि काय करणार आता गॅस कमी करून ना हे पाणी मी जे केलं गुळाचं करून घेतलं आहे ना, हे बघा हे चांगलं उकळी काढून घेतलं आहे, हे पाणी मी आता हळूहळू ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि ढवळणार आहे। एकदम ते उडतं ना म्हणून हळूहळू घालायचं आणि असं लगत पाणी ओतलं गुळाचं ना की आतमध्ये समजा गुळाच्या आतमध्ये कधी काय वेळेला कसं दगड वगैरे असतात ना किंवा कचरा असतो तो खाली राहतो, म्हणून अलगत ओतायचं आहे। हे बघा, आणि वेलची आणि मी जायफळ पण घेतलं आहे, पण मी ते सगळ्या शेवटी घालणार आहे। तर आता हे चांगलं याच्यावरती झाकण ठेवून मी चांगलं हे शिजवून घेऊया आपण, तो म्हणजे पटकन तो झाकण ठेवल्यामध्ये पटकन शिजेल। हे बघा किती सुंदर कलर आला आहे तो बघायला। आणि साखरेपेक्षा गूळ हे आपल्याला शरीराला चांगलंच असतं, त्यामुळे ह्या करायला बऱ्या। जर समजा कधी आता उद्या दत्त जयंती आहे त्यावेळेसुद्धा आपण करू शकतो देवाला नैवेद्य म्हणून, किंवा काही लोक पाडव्याच्या वेळेला करतात, गणपतीच्या वेळेला एक आपण गुळाचा पदार्थ करतो त्यावेळेला करतात। कुठच्याही सणाला आपण पटकन करायचं असेल तर हा पदार्थ आपण सांज्याच्या पोळ्या आपण करू शकतो। तर आता जरा 2-3 मिनटं आपला शिरा शिजून दे, बघा आता 5 मिनटं झाली आहे। हे बघा किती सुंदर आपला हा सांजा तयार झाला तो बघा। मी आता गॅस बंद करते हा,
आणि काय करते, एका थंड होण्यासाठी एका ताटात काढून घेते. म्हणजे किती वेळ लागतो बघा, हा शिरा करायला 10-12 मिनटं आणि पीठ मळायला आपल्याला लागले असेल 2-3 मिनटं. आता थंड केलं की आपण लगेच त्याच्या पोळ्या करायला घ्यायच्या. आणि वेलची, आता गूळ म्हटलं की प्रत्येक वेळेला आपल्याला त्याच्यामध्ये जायफळ घातलं की आणखीन चव त्याची वाढते. तर आता आपण याच्यामध्ये ना वेलची घालायची आणि जायफळ. हे बघा, अर्ध जायफळ आणि वेलची घेतली आहे. याच्यामध्ये आपण मिक्स करून थंड करायला ठेवूया. आणि थंड झालं की नंतर लगेचच पोळ्या करायला घ्यायच्या. तोपर्यंत मी गव्हाचं जे पीठ मळून ठेवलं आहे ना पोळ्यांसाठी, ते चांगलं मळून घेते. बघा किती सुंदर सुवास यायला लागला तो बघा याच्यामध्ये जायफळ आणि वेलची घातल्यावर. एकदम सोपा असा प्रकार आहे. कोणही जे तरुण शिकणाऱ्या मुली स्वयंपाक शिकतात त्यांनासुद्धा हा करायला प्रकार खूपच चांगला आहे. काही सण असेल तर त्यावेळेला. तर मी तर हे असं थंड करत ठेवते, पटकन थंड होईल, लगेच आपल्याला पोळ्या लाटायला बरं पडेल. हे बघा, मी हा शिरा असा मळून घेतला. मी थंड झाल्यानंतर तो असा मळून घेतला. हे बघा, ह्याच्यात कसं आपण गुळ घातलं की लगेच जातं आहे. त्यामध्ये हे बघा, इथे मी हे पीठ पण चपायचं. हे बघा, इतकं मऊ भिजून घेतलं आहे. आता काय करणार आहे, आपला ज्या पद्धतीने पोळ्यांमध्ये घालायचं आहे तसे आपण जसे पुरणाचे कसे गोळे करून घेतो त्या पद्धतीने असे मी गोळे करून घेणार आहे. म्हणजे पटापट आपल्याला पोळ्या लाटता येतील. किती झटपट होणारा पदार्थ आहे तो बघा. आपण एरवी पण शिरा करतो ना, काय काय मुलांना हे आवडतात अशा सांज्याच्या पोळ्या. आपण नेहमी शिरा करतो ना साखर घालून, त्याच्यासुद्धा अशा पोळ्या केल्या चालतील. पण आपण शिऱ्यामध्ये काय करतो, चारोळी किंवा मनुका, काजूगर घालतो. त्या घातला तर मग त्या पोळ्या फुटणार. मग त्या काढून आपण अशा प्रकारे त्याच्या पोळ्या करू शकतो. तर हे बघा, आता मी पिठाच्या पण गोळ्या करून घेते आणि पहिली पोळी लाटून तुम्हाला नंतर दाखवते. आणि ह्याला लावायला शक्यतो तूप घ्यायचं. ते मी तूप घेतलं आहे बघा. याप्रमाणे पारी करायची आणि त्याच्यामध्ये हा गोळा घालायचा. सेम पुरणपोळ्यासारखाच आहे, पण पुरणपोळ्यांचं पुरण करायचं थोडीशी अवघड गोष्ट आहे. हे एकदम सोपं आहे. ह्या पद्धतीने 2-3 मी गोळ्या करून घेते आणि नंतर पोळी लाटताना तुम्हाला दाखवते. तोपर्यंत मी ना गॅसवरती तवा ठेवलेला आहे तापत. ह्या पद्धतीने पहिल्यांदा करून घ्यायचं असं सगळीकडे पसरून शिरा. आणि आपण नेहमीप्रमाणे चपाती लाटतो ना तशीच आपण हे लाटायची आहे. ठीक आहे, तोपर्यंत तवा गरम होतो. मी तुम्हाला 2 पोळ्या लाटून दाखवते आणि कशा फुगतात ते पण बघा. अलगद हाताने पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, हे लाटून घ्यायचं अगदी अलगद हाताने. पोळी आपण कशी धडधड लाटतो, पण हे नाही, हे आतमध्ये सांजा भरल्यामुळे अलगद हाताने जशी पुरणपोळी लाटतो ना त्या पद्धतीने आपण हे लाटून घ्यायची. आपल्याकडे सण आपले भरपूर असतात, त्याला काय करायचा प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर एखाद्या सणाला आपण अशी सांज्याची पोळीसुद्धा देवाला नैवेद्याला करू शकतो. तर इथे पहिली पोळी घालते. त्याच्या आधी काय करणार आहे, थोडंसं तूप घालणार आहे कारण चिकटू नये ह्याच्यासाठी. गॅस आता कमी करते. किती गॅस कमी. चांगली अशी कावील त्याने आपण कडा दाबून चांगली शेकून घ्यायची. हे बघा, फुगते पण आहे. पहिलीच आहे पोळी, पुढच्या फुगतील बहुतेक. हे बघा,
तर दुसरी पोळी लाटून घेते. ह्याच्यामध्ये मैदा घातला चालतो, पण मैद्याने काय होतं थोडीशी चिकटपणा येतो आणि मैदा पचायलाही खूप कठीण असल्यामुळे मैदा शक्यतो नाही वापरायचा. आपल्याला पुरणपोळीसुद्धा ना ह्याची करता येते गव्हाच्या पिठाची. फक्त काय करायचं म्हणतात पिठामध्ये त्या तेल लावून ना थोडंसं जास्त असं तेल घालून ते तिंबट ठेवायचं, म्हणजे पुरणपोळी चांगली होते. आता हे बघा दुसरी पोळी मी टाकली आहे. चपाती शेकताना मी कढईने असं शेकून घ्यायचं, म्हणजे काय होते आत फुगते सुद्धा पटकन. हे बघा आता गॅस कमी करायचा एकदा फुगले की, आणि वरनं तूप लावायचं. तुम्हाला तूप नाही आवडत असेल तेल लावलं तसं चालतं. तर ह्या प्रकारे आपण ह्या सांज्याच्या पोळ्या, आणि एक प्रमाण लक्षात ठेवायचं, 2 पेले जर रवा असेल ना तर त्याला कमी ते 3 पेले पाणी घालायचं, म्हणजे रवा चांगला लुसलुशीत होतो, मऊशार असा. तर अशा प्रकारे बघा झटपट होणारी सांज्याची पोळी तयार झाली आहे, आणि ती खुसखुशीतही होते. हां, तर अशा प्रकारे मी बाकीच्या सगळ्या पोळ्या मी करून घेते. तर मित्रांनो, आईने बनवलेल्या अगदी झटपट होणाऱ्या सांज्याच्या पोळ्या ह्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण अशाच प्रकारे त्या नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवर इतरही जे विविध व्हिडिओ आहेत तेही नक्की बघा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.